कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. समीर नलावडे मित्रमंडळाच्या वतीनं कणकवलीत भरवण्यात आलेल्या दिवाळी बाजाराचं उद्घाटन आमदार नितेश राणे यांच्या हस्ते झालं. यावेळी नितेश राणेंनी समीर नलावडेंचं भरभरून कौतुक केलं. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी दिलेल्या शिकवणीनुसार सत्ता असो वा नसो, दिवाळी बाजार मोफत थाळीच्या माध्यमातून लोकांच्या सेवेत राहण्याचं काम समीर नलावडे यांनी केलं. समीर नलावडे मित्रमंडळ आयोजित दिवाळी बाजाराच्या उद्घाटनावेळी नितेश राणे बोलत होते. दिवाळी बाजार हा ही जी संकल्पना आहे, ही आगळी वेगळी संकल्पना आहे. या निमित्ताने नागरिकांसाठी काहीतरी वेगळं दिवाळीच्या निमित्ताने आपल्याला समीर नलावडे इथे आपल्यासाठी घेऊन येतात. विविध जे बचत गट आहेत त्यांच्या माध्यमातून तयार झालेले जे प्रोडक्ट आहेत त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने एक वेगळा अनुभव येणाऱ्या ग्राहकांनाही मिळत असेल. साधारण या सगळ्या गोष्टी विकत घेण्यासाठी आपण मुंबई, पुणे, नाशिक या प्रमुख शहरांकडे पाहतो. दिवाळी बाजारात तब्बल 32 स्टॉल लावण्यात आले असून कणकवली शहरातील बचत गटांनी लावलेल्या स्टॉलला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मातीच्या वस्तू, बांबूंपासून बनवलेले आकाशकंदील, मातीपासून बनवलेले आकर्षक आकाशकंदील यांसह बचत गटांच्या माध्यमातून बनवलेल्या फराळाच्या वस्तू आणि अनेक वस्तूंचा या दिवाळी बाजारात समावेश आहे. दरवर्षी दिवाळीनिमित्त समीर नलावडे यांच्याकडून दिवाळी बाजार भरलं. यावर्षी देखील असा पद्धतीने उत्सुक प्रतिसाद देखील मिळतो. काय सांगतो? ह्याचं एक चांगलं उत्तर आमच्या तिकडच्या एका महिला भगिनीने दिलं. त्यांनी कौतुक करत असताना सांगितलं की समीर नलावडे जी नगराध्यक्ष नसताना पण, सत्तेमध्ये नसताना पण आमची एवढी सेवा करतायत. मला वाटतं हेच संस्कार आणि ही प्रतिक्रिया फार महत्त्वाची आहे. आदर्श कार्यकर्ता, आदर्श समाजसेवक कसा असावा याचं उत्तम उदाहरण आमच्या समीर नलावडेजींनी वर्षानुवर्ष आपल्या विविध कार्यातून देत आहेत. काही महिन्या अगोदर काही आठवड्या अगोदर त्यांनी गरिबांसाठी थाळीही सुरू केलेली. असं सातत्याने 365 दिवस 24 तास लोकांची सेवा करण्याला माझा एक सहकारी आहे, जो कणकवलीकरांची निस्वार्थी पद्धतीने सेवा करतो आहे. आम्ही सगळे सहकारी म्हणून त्यांच्याबरोबर आहोतच, पण आम्हाला निश्चित पद्धतीने अशा सहकार्याचा अभिमान आहे. जो आज तुम्ही अगर या बाजारामध्ये फिरलात तर कणकवलीमध्ये प्रत्येकाला कणकवलीमधल्याच लोकांना स्थान दिलेलं आहे, ज्यांनी विविध प्रोडक्ट बनवलेले आहेत. आणि लोकांना एक वेगळा अनुभव म्हणजे आपण मुंबई, पुणे इकडे दिवाळी बाजार बघतो, जिथे तिकडचे नागरिक त्याचा आनंद घेतात. पण आमच्या कणकवलीमध्ये राहूनच विविध ह्या प्रोडक्टचा आणि बचत गटांना जो काही त्यांनी स्थान दिलं आहे, एक आर्थिक समृद्धी आणण्यासाठी जी संधी दिली आहे, यासाठी निश्चित पद्धतीने समीर नलावडेंचं मी कौतुक करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.